पाऊस खूप पडतो आहे आणि सकाळपासून खूप पडतो आहे, पण म्हटलं थोडं बाहेर जाऊन येऊया. काय हरकत आहे थोडं बाहेर जाऊन आलं तर. पाऊस बंद झालेला आहे तर गाईज. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावचा धबधबा. माझ्या मागे बघू शकता, खूप सुंदर नजर आहे. सकाळपासून खूप पाऊस पडत होता, त्यामुळे घराच्या बाहेर निघालो नाही. पण आता पाऊस बंद झाला म्हणून बाहेर निघालो. पण तुम्ही माझ्या मागे बघा, हा आहे आमच्या पाशाणे गावचा धबधबा. हा एक सुंदर असा वॉटरफॉल आहे. पण आज सोमवार असल्याने इथे गर्दी नाही आहे. मला आवाज येतो आहे की माहीत नाही, आवाज कमी देत नाही कारण पाण्याचा आवाज खूप जास्त आहे इथे. तर मित्रांनो, हे आमचं पाशाणे गावचा धबधबा आहे. ते तुम्हाला वांगणी रेल्वे स्टेशनपासून 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथे कसलाही धोका नाही आहे किंवा खूप इझी आहे. मित्रांनो, खूप पाऊस पडला, खूप म्हणजे खूप खूप पाऊस पडला. तर मित्रांनो, तुम्हाला आवाज आला नसेल मगाशी, तर आत्ता मी तुम्हाला सांगतो. तर हा आमचा आहे पाशाणे गावचा धबधबा, जो की वांगणी रेल्वे स्टेशनपासून 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि खूप सुंदर आहे. आज सोमवार असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे इथे आणि जास्त गर्दी नसतेच कधी, पण संडेला आलात तर खूप गर्दी असते इथे आणि जास्त धोका नाही आहे इथे. सिम्पल आहे, इझी आहे. त्यामुळे तुम्हाला यायचं असेल तर इथे येऊ शकता. इथे तुम्ही भेट देऊ शकता आमच्या धबधब्याला आणि या निसर्गाचा आनंदसुद्धा घेऊ शकता. खूप निसर्गरम्य असा हे ठिकाण आहे आमचं पाशाणे गावचं.